हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी जबरदस्त असा घरगुती कोल्ड कफ यावर घरगुती काढा याची रेसिपी घेऊन आलेली आहे। खूपच सुंदर आणि उपयुक्त अशी ही रेसिपी आहे। तुम्हाला यापासून इन्स्टंट रिलीफ भेटणार आहे। खोकल्यापासून आणि सर्दीपासून तुम्हाला आराम भेटणार आहे। ऋतूनुसार तुम्हाला सर्दी खोकला होत असतो, तुमच्या छातीत कफ जमा होतो, त्यापासून तुम्हाला आराम भेटणार आहे। त्यासाठी तुम्ही हा काढा बनवून प्यायचा आहे। सर्वप्रथम मी येथे कोणते जिन्नस वापरलेले आहे ते आपण येथे पाहूया। त्यासाठी मी येथे घेतलेले आहे तुळशीची पानं घेतलेली आहेत। त्यानंतर मी येथे 1 चमचा गूळ घेतलेला आहे, 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेला आहे, 1 छोटा चमचा ओवा, अळशी घेतलेली आहे, 2 तेजपाने घेतलेली आहेत, आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे। त्यानंतर मी यामध्ये गुलाबी मीठ आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे। एवढं सर्व जिन्नस मी येथे घेतलेले आहे। चला तर आपण रेसिपी करूया। सर्वात प्रथम आपल्याला एका पातेल्यामध्ये 2 ग्लास एवढे पाणी घ्यायचे आहे। हा काढा आपल्याला इन्स्टंट रिलीफ देतो, तर तुम्ही हिवाळ्यात हा काढा नक्की बनवून पहा। सर्दी व खोकल्यापासून आपल्याला इन्स्टंट रिलीफ भेटते। घरगुती असे जिन्नस वापरून आपण हा काढा केलेला आहे। सर्वात प्रथम मी येथे 2 तेजपाने घालत आहे। तेजपानामुळे आपल्या छातीतला कफ हा निघण्यास मदत होते। त्यानंतर मी यामध्ये आले घालत आहे। किसून घेतलेले आले मी यात घालत आहे। अर्धा इंच आलं मी येथे घेतलेले आहे। त्यानंतर मी येथे काळी मिरी घालत आहे। अशा प्रकारचा काढा तुम्ही नक्की करून पहा। त्यानंतर मी येथे दालचिनी घेत आहे। त्यानंतर मी येथे पाव चमचा हळद आणि मीठ गुलाबी मीठ घेतलेले आहे। चवीनुसार तुम्ही मीठ घ्यायचं आहे। हळदीमुळे देखील आपल्याला इन्फेक्शन कोणत्याही प्रकारचं होत नाही, त्यामुळे हळद ही काढ्यामध्ये नेहमी वापरायची आहे। त्यानंतर मी येथे तुळशीची पानं घालत आहे। तुळशीच्या पानामुळे देखील आपल्याला सर्दी कमी होण्यास मदत होते। तुळशीची पाने देखील अगदी गुणकारी अशी मानली जातात। त्यानंतर मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे। ओव्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते व आपली सर्दी कमी होण्यास मदत होते। त्यानंतर मी येथे अळशी घेतलेली आहे। अळशीमुळे देखील आपल्याला सर्दीचा त्रास हा कमी होतो। त्यानंतर मी येथे 1 छोटा चमचा गूळ घालत आहे। त्यामुळे आपल्याला आपल्या काढ्याची चव ही थोडी चांगली लागते। अशा प्रकारे सर्व जिन्नस आपल्याला चांगले उकळवून घ्यायचं आहे। त्याला चमच्याने ढवळून चांगलं मिक्स करून चांगलं उकळवून घ्यायचं आहे। आपण येथे 2 ग्लास पाणी घेतलेले आहे। त्या 2 ग्लासाचे आपल्याला 1 ग्लास एवढं पाणी करायचं आहे। बघू शकता तुम्ही। अशा प्रकारच्या काढ्याचे सेवन हे थंडीमध्येच काय तर तुम्ही 12 महिने करू शकता। घरगुती असा हा काढा आहे। ज्यांना इन्स्टंट रिलीफ पाहिजे असेल सर्दी खोकल्यापासून, तर तुम्ही हा काढा घरच्या घरीच बनवा आणि नक्की मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला याचा कशा प्रकारे लाभ झाला आहे। तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट करून सांगा। आपला हा काढा शिजून झालेला आहे, म्हणजेच उकळवून झालेला आहे। त्यानंतर तो आपण एका पातेल्यामध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण काळी मिरी अख्खी घातलेली आहे, सर्व जिन्नस घातलेले आहे, ते सर्व गाळून घ्यायचं आहे। एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे। आपला हा घरगुती असा काढा येथे रेडी झालेला आहे। तुम्ही हा काढा 3 टाइम घेऊ शकता। यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 1 चमचा मध घालून देखील तुम्ही हा काढा पिऊ शकता। लहान मुलांना देखील सर्दीसाठी हा काढा तुम्ही देऊ शकता। घरगुती असा काढा आहे, तर नक्की जरूर बनवा। तुमच्या सर्दी खोकल्यापासून तुम्हाला यापासून संरक्षण भेटणार आहे। तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा।